काश्मीरमधील जहाल दहशतवादी मसरत आलम याच्या सुटकेवरून भाजप सरकार अडचणीत येण्याची शक्यता आहे. काश्मीरचे मुख्यमंत्री मुफ्ती मोहम्मद सईद यांनी पद स्वीकारताच पोलीस प्रमुखांशी बैठक घेत गुन्ह्याची नोंद नसणाऱ्या राजकीय कैद्यांची सुटका करण्याचे आदेश दिले. त्यानुसार शनिवारी मसरत आलम या जहाल दहशतवादाची सुटका करण्यात आली. त्यामुळे देशात संतापाची भावना व्यक्त होत आहे. काश्मीरमधील दहशतवादी मसरत आलमच्या सुटकेवरून संसदेत काँग्रेसनं आक्रमक पवित्रा घेतला आहे. लोकसभेतील काँग्रेसचे नेते मल्लिकार्जुन खरगे यांनी भाजपला लक्ष्य केलं आहे. हिंमत असेल तर काश्मीरमधील पीडीपी सरकारमधून बाहेर पडा असं आवाहन त्यांनी केलं. तर सुरक्षेची कोणतीही तडजोड केली जाणार नाही असं गृहमंत्री राजनाथ सिंग यांनी आपल्या निवेदनात म्हटलं आहे. जम्मू काश्मीरमधील दहशतवादी नसरत आलम याच्या सुटकेवरून लोकसभेत महाभारत सुरू आहे. विरोधकांनी गोंधळ घालत पंतप्रधानांच्या निवेदनाची मागणी केल्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदींनी लोकसभेत निवेदन केलं. यावेळी तुम्ही आम्हाला देशभक्ती शिकवू नका असं सांगत काँग्रेसला जोरदार टोला लगावला. मसरत बाबत केंद्र सरकार योग्य पावलं उचलणार असल्याची ग्वाही मोदींनी दिली आहे. काश्मीरमधील दहशतवादी मसरत याच्या सुटकेवरून विरोधक आक्रमक झालेत. या मुद्द्यावरून शिवसेनेनंही आक्रमक भूमिका घेतली आहे. काश्मीरमध्ये सध्या भाजपचं नव्हे पाकिस्तानचं राज्य आहे का हे जाहीर करावं असं खासदार संजय राऊत यांनी म्हटलं आहे. भूसंपादन कायद्यातील काही अटींबाबत सरकार नरमाईची भूमिका घेणार आहे. काही अटी शिथिल होण्याची शक्यता आहे. शेतकरी आणि राजकीय पक्षांचा जोरदार विरोध झाल्यामुळे मोदी सरकारनं लवचिक भूमिका घेतली आहे. या विधेयकातील प्रायव्हेट एंटिटी या शब्दात बदल करून प्रायव्हेट एंटरप्राइजेस म्हणजेच खासगी उद्योग असा बदल करण्याच्या हालचाली सुरू आहेत. पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जी यांनी काल पंतप्रधान नरेंद्र मोदींशी भेट घेतली. बंगाल राज्यावर असलेल्या कर्जाच्या प्रचंड ओझ्यातून सवलत मिळण्यासाठी व्याज माफी द्यावी अशी मागणी यावेळी ममता बॅनर्जींनी पंतप्रधानांकडे केली आहे. यावेळी बॅनर्जींसोबत अर्थमंत्री अमित मित्रा आणि मुख्य सचिव संजय मित्रा यांच्यासह एक शिष्टमंडळही उपस्थित होतं. काँग्रेसचे नेते कपिल सिब्बल यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदींची तारीफ केलेली आहे. एका वेबसाईटवर लिहिलेल्या पॉज अँड रिफ्लेक्ट या लेखातून त्यांनी नरेंद्र मोदींचं कौतुक केलं आहे. नरेंद्र मोदींनी देशाचं नेतृत्व सांभाळल्यानंतर जगातील अनेक देशांनी भारताला गांभीर्याने घेण्यास सुरुवात केली आहे. शिवाय कपिल सिब्बल यांनी काँग्रेस नेतृत्वावर शंकाही उपस्थित केली आहे. उत्तर भारत सध्या चांगलाच गारठलाय. काही दिवसांपासून होणाऱ्या जोरदार बर्फवृष्टीमुळे तापमानाचा पारा खाली घसरलेला आहे. सिमल्यानं तर बर्फाची चादर पांघरलेली आहे असं चित्र आहे. त्यामुळे येथील जनजीवन काही प्रमाणात विस्कळीत झालंय. गेल्या 2 दिवसांपासून काश्मीरमध्येही बर्फवृष्टी सुरू आहे. पर्यटकांची या भागात गर्दी होते. झी 24 तास रहा एक पाऊल पुढे.